आणि या सामन्याचे क्वालिफाईड अंपायर बघायचं झालं तर 6 दिवस ज्यांना मात्र अथाक प्रयत्न आणि या उन्हामध्ये नक्कीच चांगले निर्णय दिले ते आमचे हेमंतजी शेट्टी आणि हेमंतजी तावडे सर. नक्कीच हे सामने संपल्यानंतर मी त्यांना भेटणार आहे कारण की मोठी अमाऊंट आहे. सामन्याला सुरुवात करायची टाइमपास नको. पंच सूरज विषय आणि तुम्हाला या सामन्यामध्ये बघायला मिळेल छोटा बाली म्हणजे समीर अधिकारी आमचे छोटा बाली या नावाने ओळखले जातात. बाली यांची हुबेहूब कॉर्डन काफी आणि इथे मात्र ज्याची वाढ बघते तो नीरज संघ तो लेट पण तेज प्रकाश शिलवले. दोन्ही संघाचं सुपरचं देणं गरजेचं असेल. विनंती असेल 40 संघ सुपरचं पाठवायचं आहे आणि शौर्यवारी सुपरचं पाठवायचे अन्यथा योग्य ते पेनल्टी देण्यात येईल. लक्षात घ्यायचं 40 संघाचं आलं आणि शौर्यवारी संघाचं आलेलं आहे. धन्यवाद. सामने सुरुवातीचे सांगिक पहिलं षटक गेलं तर गोलंदाजी मार्कर फैजल बघूया काय करतो आपल्या संघासाठी. या गोलंदाजाकडे नक्कीच अनुभव खूप आहे कारण आर्यन ए मध्ये खेळणारा खेळाडू आहे. सध्या मात्र आपली जागा या आर्यन बी मध्ये दाखवतोय. आणि नक्कीच चांगला चेंडू मी म्हटलं होतं या गोलंदाजाकडे नक्कीच अनुभव खूप आहे. स्ट्रायकरला मुस्ताफा शेख ज्या मुस्तफा या नावानं कमी ओळखतात लोक त्याला, परंतु मुस्सा बोललं तर चांगल्या गोलंदाजीचा पाडणारा मुस्सा असा हा मुस्सा. बघूया काय करतो इकडे गोलंदाजी मार्ग सज्ज होतो. पहिला तुम्ही नक्कीच निर्धाव टाकला असेल तो ते हार्ड हिटर फलंदाज संघाला माहिती आहे. चेंडूचं नक्कीच चांगलं क्षेत्ररक्षण इथे बघायला मिळतं. ते म्हणजे ज्याचं नाव या सातगाव मधनं नक्कीच झालं तो म्हणजे ऑलराऊंडर नितीन एक फास्टर गोलंदाज होता. चोल या नावाने ओळखला जायचा त्यावेळी तिथून मात्र नाव हे कंपल्सरी पडलं. हो इथे मात्र एक चिकी धाव घेण्यात यश मिळतं. रोपच तिथे हजर एक धाव घेण्यात यश मिळतं. एका धावाने संघाचं नाव नव्हे तर भुस्साचं याचं काटा योजलं जातं. एका धावाने खाता योजलं जातं. एक धाव घेण्यासाठी 3 चेंडू खर्च करावे लागले या फलंदाजाला मुस्तफा शेख. तर क्रिकेट ही अशी गोष्ट आहे तर इथे प्रत्येक फलंदाज वर्षानुवर्ष मात्र आपलं नाव कायम ठेवू शकत नाही. इथे एकच असं फलंदाज आहे, 2 आहेत माफ करा. एक साईडला कल्पेश जाधव दुसऱ्या साईडला असेल तो म्हणजेच लेफ्ट हँड फलंदाज स्पोर्टचा कैलास बांडे. वर्षानुवर्ष फुल टच मध्ये फुल फॉर्म मध्ये असणारे दोन्ही फलंदाज. नक्कीच चांगली गोलंदाजी म्हणता येईल. एक आपल्या नावाला साजेशी अशी गोलंदाजी. फजल पठाण पुढील चेंडू आले बाजूला नक्कीच बुलेट म्हणता येईल.
बंधूंना विनंती असेल छत्रपती शिवाजी महाराजांचं गाणं वाजवायचं. गोलंदाजी मार्कर सज्ज होते. सांघिक दुसऱ्या आणि वैयक्तिक पहिल्या षटक घेऊन ओंकार ओमी या नावाने ओळखला जातो गोलंदाज. आणखी खूप सारी नावं आहेत परंतु मित्रप्रेम त्यामुळे आम्ही नावं घेऊ शकत नाही. सांघिक दुसरं वैयक्तिक पहिलं षटक गोलंदाजी मार्कर सज्ज होते. प्रॅक्टिस ग्राउंडच्या बाहेर करायची आम्ही सामन्याला सुरुवात करेल करत. यापुढे होणारा सामना नीरज स्पोर्ट विपक्ष या हो लाजवाब फटका क्लासिक फटकारी इथे मात्र दादू हजर पहिला फटका. धन्यवाद बांधव. नक्कीच या गाण्यानं मात्र चांगल्यांचं रक्त खवळतं असं गाणं आहे. उजवला तारा आणि बाद होते. नक्कीच निराश असेल आपल्या कामगिरीवर कारण की कोणताही मोठा फटका मात्र खेळू शकला नाही. धाव मात्र आपल्या संघासाठी काही करू शकला नाही. विजय त्याची जागा भरून काढण्यासाठी नक्कीच येतो फलंदाज महेश. पण व्हिडिओ टाकते 44 9 बॉल 44. अडवण्याचा खेळण्याचा प्रयत्न एकदा कंप्लीट केली जाते. दुसऱ्या प्रयत्न होईल का नाही. एका डावात समाधान. एका डावात नक्कीच धावफलक मात्र वाढते. डायसेंच्या आकाराने 7 धावा धावफलकावर लागले जात आहेत. हो लाजवाब चेंडूवारी इथे मात्र नक्कीच फलंदाज. इथे मात्र नक्की निराश असेल. बॅकफूट लावून फटका मारण्याचा प्रयत्न होता आणि इथे मात्र बाद झालाय. कशी दयनीय अवस्था करून ठेवली आहे शौर्य संघाची. गोलंदाजी मार्कवर नक्कीच गोलंदाज होणे आपल्या नावाला साजेशी अशी गोलंदाजी मात्र इथे करतो. राईटा मोठे विकेट मारा आपल्या संघासाठी. पुढे चेंडू हो हो लाजवाब चेंडू. आणि इथे मात्र मुस्तफा शेख यांना एक सुवर्ण संधी. प्रत्येक षटकाराला 101 रुपयाचं पारितोषिक शरीफ शेख यांच्याकडनं इथे जमा झालेलं आहे. शेवटचा चेंडू फुलटा चेंडू लाजवाब फटका. नक्की चेंडू वन बाउट.
धन्यवाद त्यांचे. इथे मात्र नक्कीच कशी बॅट चेंज करतायत तर ते असतं ज्यावेळी नक्कीच चेंडू बॅटच्या पट्ट्यात येत नसतं तर काहीतरी चेंजेस करावं लागतं. इथे मात्र मुस्तफा शेख बॅटच चेंज करतायत. अप्रतिम गोलंदाजी बघायला मिळते. ज्या पद्धतीने फैजल यांनी गोलंदाजी केली होती अवघ्या 6 धावा दिल्या. इथे मात्र उभे बघायचं झालं तर 6 धावा दोन गडी बाद करण्यात यश मिळतं. लाजबाब गोलंदाजी. 2 षटकाच्या समाप्तीनंतर 12 धावा धावफलकावर लागल्या जात आहेत. स्ट्रायकरला फलंदाज असेल अभिजित कोडव, ज्याने मात्र शहापूर तालुका नगर तर ठाणे जिल्ह्यामध्ये आपलं अस्तित्व कायम ठेवलं फलंदाजीतून. म्हणजे अभिजित कोडव धावफलक बघायला गेला 12 धावा धावफलकावर लागल्या गेल्यात 2 षटकांच्या समाप्तीनंतर. दोन गड्यांच्या मोबदल्यात हो फुलतो चेंडू आणि तो मात्र नक्कीच लाजबाब फटका म्हटलं होतं. धन्यवाद. आणि इथे मात्र अभिजितसाठी सुवर्ण संधी. राहुलजी अंबोडे साहेबांकडून 200 रुपयाचं पारितोषिक लागू झाले प्रत्येक षटकारास. नक्कीच कार्पेटच्या माध्यमातून ऑपरेशन फटका लागला नाही तर त्यांच्या डोक्याला चेंडू दिसून जातो. एक धाव कंप्लीट केली जाते. एकाच धावत समाधान असेल कारण की आपल्याला माहिती आहे विकेट किती महत्वाची आहे. क्रिकेटमध्ये ओळखणं खूप गरजेचं असतं. ज्यावेळी चांगला फलंदाज रनआउट होतो त्यावेळी नक्कीच एक निराशाजनक कामगिरी असते. इथे मात्र कोणती रिस्क घेत नाहीये आणि धावफलक बघायचं झालं 19 धावा धावफलकावर लागल्या जात आहेत. ट्रायगनला ज्याला मात्र षटकारावर पारितोषिक लागलं आहे शरीफ शेख यांच्याकडनं 100 रुपयाचं 101 रुपयाचं पारितोषिक जमा आहे. मुस्तफा शेख या संधीचं सोनं करतात का बघूया. आणि नक्कीच इथे मात्र फटका जिंकून तिकीट आणि इथे मात्र भगवान काही दिवशी कावळे मोजताना आकाशाकडे. आणि शरीफ शेख यांच्याकडे नक्कीच 100 रुपयाचं पारितोषिक लागू झालं. मुस्तफा शेख मॅच फ्रॉम दसईची रण मशीन ज्याला मात्र ओळखलं जातं ते म्हणजे मुस्तफा शेख. इथे मात्र कमबॅक करतो षटकाराने सुरुवात करतोय. पुढील चेंडू पुन्हा एकदा फटका इथे नक्कीच लाजबाब फटकेबाजी बघायला मिळते. अभिजित कुणासाठी नक्कीच सुवर्ण संधी पुन्हा एकदा राहुल अंबोडे यांच्याकडे नक्कीच 200 रुपयाचं पारितोषिक असेल. परंतु इथे निलेश चंद्र साहेबांकडनं तब्बल 1000 रुपयाचं पारितोषिक प्रत्येक षटकारास. याला म्हणता एखादा चांगला फलंदाजीला शाबासकी देणं. नक्कीच चांगला फटका इथे मात्र नितीनच चांगलं क्षेत्ररक्षण. एका धावाने धावफलक मात्र नक्कीच वाढेल. धावसंख्या 30 धावा धावफलकावर लागले जाते. काहीच मागणं षटक म्हणता येईल. नक्कीच पहिल्या चेंडू षटकार दुसऱ्या चेंडूवर एक धाव, तिसऱ्या चेंडूवर षटकार चौथ्या चेंडूवर चौकाराने 5व्या चेंडू एक धाव असं विश्लेषण या षटकामध्ये शेवटचा चेंडू असेल. काही ज्याच्यावर मात्र तब्बल 1200 रुपयाचं पारितोषिक आहे षटकाराला. फुलटा चेंडू
डीजे. नक्कीच कोणीतरी म्हटलं होतं अभिजित कुडे काहीसा अनफॉर्म मध्ये आहे, फॉर्म मध्ये नाहीये. इथं मात्र दाखवून देतोय, कारण की अभिजित कुडेचं नाव म्हटलं तर वादळ. 6 चेंडू 6 चौकार ज्याला मात्र या कारवाईच्या मैदानावर दाखवून दिले होते आपल्या फलंदाजीतून. तोच अभिजित कुडे ओपनिंग लावलेला हा फलंदाज. सर्कल सर्वात जास्त धावा सर्कलने ज्याच्या असतील तो म्हणजे अभिजित कुडे. इथे दाखवून देतोय तब्बल 1200 रुपयाचं पारितोषिक लागू होत आहे आपल्याला. राहुल लंबोने यांच्याकडनं 200 रुपयाचं पारितोषिक, नीमच चेन्नई साहेबांकडनं नक्कीच 1000 रुपयाचं पारितोषिक प्रत्येक षटकाराला आहे. नक्कीच मागच्या षटक या षटकामध्ये बघायचं झालं तब्बल 24 धावा धावफलकावर लागल्या जातात. गोलंदाजी मार्करचा जो तो गोलंदाज मनीष होते. सांघिक संयुक्त आणि वैयक्तिक पहिले षटक घेऊन आज गोलंदाजीचं वैशिष्ट्य सांगायचं, वयाने खूप कमी आहे, अनुभव मात्र नक्कीच कमी असेल, परंतु जितायची कधी लाजबाब. पहिला चेंडू घेऊन जातो गोलंदाजी मार्ग सज्ज होत आहे मनीष मुस्तफासाठी. आणि स्लोराम चेंडू होता. इथे मात्र षटका चांगला तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण एकच धावेत समाधान मानावं लागेल, कारण की समोरचा फलंदाज आहे तो फुल फॉर्म मध्ये आहे, ज्याला मात्र 2 षटकार लागले आतापर्यंत. वैयक्तिक 4 चेंडू आणि 14 धावे खेळतो तो म्हणजे अभि. चौथं षटक आहे. धावफलक बघायचं झालं तर 37 धावा धावफलकावर लागल्या गेल्यात 2 गड्यांच्या मोबदल्यात. आणि लाजवाब पटकाने म्हटलं होतं दुसरं 1200 रुपयाचं पारितोषिक लागू होतं. आणि इथे मात्र अभिजित नावाचं वादळ नव्हे तर सुनामी येत आहेत. तिसरा षटकार बघायला मिळतो अभियाच्या फलंदाजीतून, ज्याने मात्र खूप काळ शांत राहिलेला हा वाघ आता मात्र इथे धडकाळी फोडतोय. हीच छाप आहे, हेच नाव आहे, हीच केली आहे अभिजित कुडे. दुसरं 1200 रुपयाचं पारितोषिक मात्र लागू होत आहे. पुढील चेंडू पुन्हा एकदा आरोग्यात नक्कीच चांगला प्रयास बघायला मिळतो. दोघं केली जाईल, दुसऱ्या प्रयत्न होईल का नाही, एकाच धावेत समाधान असेल, कारण की समाधानी तोच नक्की सुखी असतो. इथे मात्र बघायला मिळतो एका धावाने धावफलक मात्र वाढले जाते. धावसंख्येला आकावणी गती मिळते. धावफलक बघायचं झालं तर 44 धावे धावफलकार लागले जातात. ₹54 रन्स, लॉस ऑफ 2 विकेट. स्ट्रायकरला फलंदाज मुस्तफा शेख, ज्याच्यावर मात्र 100 रुपयाचं पारितोषिक रशीद शरीफ शेख यांच्याकडनं. बघूया काय होतंय. नक्कीच चांगला फटका आहे आणि फटका नक्कीच षटकार. छत्रपती शिवाजी महाराज चषक 2019 मधला छत्रपतींचा चव्हाणे लगावला गेलेला 6 धावाचा षटकार बघायला मिळतो. पुन्हा एकदा लाजवाब फटका, जितके यांची तितके अंतर, चेंडू झाला शिवनंतर. नक्की इथे मात्र डिक्लेअर सर्वात 2 धावा मिळतात. 2 धावाने मात्र धावफलक वाढला जातो. धावसंख्येला आकावणी गती मिळतो. धावफलक 52 धावा धावफलकावर लागल्या जात आहेत. अर्धशतक झळकत आहे. पुढील चेंडू
पुन्हा एकदा प्रथम फटका इथं मात्र धन्यवाद बंधू. आणि मुस्तफासाठी पट्टू शेट यांच्याकडे 100 रुपयाचं पारितोषिक लागू झालं. इथे मात्र तब्बल शरीफ यांच्याकडनं 300 रुपयाचं पारितोषिक आणि पट्टू शेट यांच्याकडनं 100 एकूण 400 रुपयाचं पारितोषिक इथे जमा झालेलं आहे. शरीफला घ्यायचं इकडे. आणि नक्कीच उद्या एकदा गटातनं पटवून क्वालिफाय झाली आहे. आणि इथे मात्र पट्टूशेट खुश असतील कारण फॉर्म मध्ये आहे फलंदाज मुस्तफा शेख. दोन्ही फलंदाजीचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर एक तिरी आणि एक मेरी. ती जर षटकार मारतो तर नक्कीच ज्यावेळी स्ट्राईक मिळतो त्यावेळी मुस्तफा शेख षटकार मारतो. इथे मात्र गोलंदाजी मारतो त्याने नक्कीच चांगली गोलंदाजी केली. आज 6 धावा दिल्या 2 गडी बाद. ओमी नक्कीच इथं बिथरतो कोणी नक्कीच पंचांचा इशारा वाईट चेंडू 2 धावा असलेल्या 2 आणि नक्कीच धावफलक वाढतो. चपळाईला पळतो. धावफलक बघायचं झालं 7 धावा धावफलकावर लागल्या जातात. सांघिक 5वे आणि वैयक्तिक 2रे षटक गोलंदाजी मारत असायचे होते गोलंदाज ओंकार. त्याच्यामुळे मला फुल टॉप चेंडू नक्कीच इथं मात्र चेंडू जातो 1 बाउन्स 2 धावांसाठी. पंचांचा निर्णय असो इथे अंतिम राहिले कारण की जिथे 2 डिक्लेअर स्वरूपात धावा दिलेल्या आहेत तिथे चेंडू पडून जातो चौकारामध्ये. त्यामुळे 2 धावा नक्की असतील. पुढे चेंडू ओंकार साठी होतो. वरपुटाच्या डोळ्यातलं नक्कीच इथं पार केला जातो. चांगलं क्षेत्ररक्षण एकाच जागी समाधान मानावे लागेल कारण की जेवढं चांगलं क्षेत्ररक्षण तेवढाच चांगला थ्रो बघायला मिळतो. एका धावाने नक्कीच धावफलक मात्र वाढतोय. धावसंख्या 63 रन्स लॉस ऑफ 2 विकेट. इथे मात्र ज्याने शेवटच्या शेडूवर षटकार लगावला होता तो फलंदाज मुस्तफा शेख इथे शरीफ शेख यांच्याकडनं नक्कीच 300 रुपयाचं पारितोषिक लागू झालं आणि 100 रुपयाचं पट्टू शेख यांच्याकडनं इथे मात्र पुन्हा नक्कीच पहिल्या चेंडूची सेम नसलेत वाईट चेंडूने एकूण 2 धावा 22च्या स्वरूपात. ते 2 धावांनी धावफलक मात्र वाढले जाते. धावसंख्या 65 धावा धावफलकावर लागले जातात. पुन्हा एकदा लाजवाब फटकार इथे मात्र धन्यवाद डीजे. शिवाजी यांच्याद्वारे नक्की जास्त असेल कारण की उद्या सामना आहे त्यांचा आणि ते फॉर्म मध्ये आहे. मात्र झेल सोडला जातो. झेल कोणाचा सोडला जातो तर मुस्तफा शेख. नक्कीच याचं मात्र उत्तर पुढील चेंडूवर मिळेल कारण की क्रिकेटचं सूत्र आहे कॅचेस विन द मॅचेस. तुम्ही सामना बघितला असेल 200 वर्सेस आडगाव. इथे मात्र 3 झेल सोडले होते आणि त्याचा फायदा नक्कीच आडगाव संघाला 98 धावा मारल्या होत्या. इथे बघूया काय होतंय. धावफलक बघायचं झालं 72 धावा धावफलकावर लागले जातात. पुन्हा एकदा इथे मात्र ओमिकाईचा डळमळतो डगमगतोय. विशाल गोलंदाजी म्हणता येईल. वाईट चेंडू म्हणतोय धावत भर. धावफलक मात्र 1 वाढतोय. धावसंख्या आकाराने गती येते. धावसंख्या 73 धावा धावफलकावर लागले जातात 2 गड्यांच्या मोबदल्यात.
हो नक्कीच लाजबाब षटकात क्रिकेटच्या सर्वात मी तर नक्कीच निलेश पाटील साहेबांचं नक्कीच अभिनंदन मानेल, आभार मानेल, कारण की सगळीकडे डीजे असतं, काहीतरी वेगळं म्हणजे बँजो ज्यानं चांगले चांगले ते पाय थरथरायला लागतात. हो हो इथे मात्र छत्रपतीचा शौर्य बघायला मिळाला. 6 धावा. पुन्हा एकदा 1200 रुपयाचं पारितोषिक. इथे मात्र आधी कुडाऊ 4800 रुपयाचा मानकरी ठरतोय. तब्बल 4 षटकार. राहुल आंबोडे यांच्याकडे 200 रुपये, निलेश चंद यांच्याकडनं 1000 रुपये, असे 4800 रुपयाचा मानकरी ठरतोय. नक्कीच चांगली फलंदाजी, चांगलं कमबॅक करतोय तो म्हणजेच अभिजित कुडाऊ, ज्याने मात्र खूप सामने शांत पद्धतीने खेळले. इथे मात्र सुनामी धावफलक बघायचं झालं तर धावसंख्या 83 रन्स. शेवटचं षटक गोलंदाजी मार्ग सज्ज होते बंटी. ओहो पहिला चेंडू गिरकावून दिला, चेंडू जायला आणि वैयक्तिक 45 धावाने खेळतो मुस्तफा शेख. अवघ्या 5 धावावर त्याचं अर्धशतक झळकण्यासाठी दुसरं अर्धशतक असेल या छत्रपती शिवाजी महाराज चषकामध्ये. आणि इथे मात्र अर्धशतक झळकतो. मुस्तफा शेख बॅट वरती करायचे मित्र. अर्धशतक क्या बात आहे. या अर्धशतकासाठी नक्की 200 रुपयाचं पारितोषिक पट्टशेठ यांच्याकडनं. आणि शरीफ भाई तुम्ही यायचे पुन्हा एकदा. खूप सारे पारितोषिक इथे लागले. पुन्हा एकदा बॅटिंग 3रा षटकार. लगातार 3 षटकार. शरीफ शेख यांनी लावलेला 101 रुपयाचं पारितोषिक. इथे मात्र धावाही 101 होत आहेत. लगातार 3 ब्लास्ट. बघायचं झालं तर 900 रुपयाचं पारितोषिक इथे लागू झालं. शरीफ शेख यांच्याकडनं 600 आणि 300 पट्टशेठ यांच्याकडनं. इथे मात्र कसं आहे, धन्य तो गोलंदाज नक्की पंजाबच्या दोन्ही समांतर असतील. 102 धावा 100 पार करतो तो म्हणजे शौर्य संघ. कुठेतरी बघायचं झालं पण 2 षटकामध्ये सर बघायचं झालं तर नक्कीच अवघ्या 12 धावा होत्या 2 षटकामध्ये आणि 2 गरीबात. क्रिकेट यालाच म्हणतात, काही होऊ शकतं. पुढील चेंडू बॅटने 3 मारलेत. चौथा चेंडू आणि इथे मात्र टाळा झाला पाहिजेत, कारण की 100 धावांची पार्टनरशिप झाली या दोघांमध्ये. क्या बात आहे.
पहिली जोडी असेल ज्याने मात्र 100 धावांची पार्टनरशिप केली. इकडे मुस्तफा शेख 4 ब्लास्ट केले होते, मोठं ब्लास्ट. बघूया 2 चेंडूवर 2 झाले तर पुन्हा एकदा रेकॉर्ड. आणि इथे मात्र फटकाच असतो. इथे मात्र नक्कीच चांगलं क्षेत्रक्षण 1 धाव मात्र नक्कीच घेतली जाईल. एका धावाने धावफलक बघायचं झालं 109 धावा धावफलकावर लागल्या जात आहेत. याला असं म्हणतात क्रिकेट. 2 षटकामध्ये बघायचं झालं तर अवघ्या 12 धावा होत्या 2 गड्यांच्या मोबदल्यात. परंतु तिथे अभिजित कुडे नावाचं वादळ इथे निर्माण झालं आणि त्या वादळाला मात्र सुनामीत लोटलं त्या म्हणजे मुस्तफा शेख यानं. आणि या जगात धन्यवाद. इथं मात्र नक्कीच प्रेक्षकांसाठी मेजवानी दुपारचं जेवण बघायला मिळालं. या षटकर चौकरांनी वैयक्तिक 40 धावांवर नाबाद राहिला अभिजित कुडे, ज्याच्यामध्ये 6 षटकार 5 षटकार माफ करा. आणि या 5 षटकार तब्बल 1200 म्हणजे 6000 रुपयाचं मानकरी ठरलाय. तो म्हणजेच अभिजित कुडे. राहुल आंबेने यांच्याकडनं बघायचं झालं तर 1000 रुपयाचं पारितोषिक आणि निलेश चंद्र साहेबांकडनं 5000 रुपयाचं पारितोषिक, असं 6000 रुपये पारितोषिकचा मानकरी ठरलाय. 4था नंबरचं नक्की बक्षीस मारल्यासारखं गौरव असेल या अमाऊंटला. आणि वैयक्तिक लाभात राहिला मुस्तफा शेख. मुस्सा मी म्हटलं तर मुस्सा हा चांगल्या गोलंदाजीचा पार्थ भुस्सा आणि तो मात्र नक्कीच भुस्सा बघायला मिळाला. 64 धावा मारल्यात, 8 षटकार तब्बल 2 चौकार. एकोणावीस चेंडू आणि 64 धावा तब्बल केल्या त्या मुस्तफा शेख यानं. तर ती साईज पण बी संघ काही कमी नाहीये. चांगल्या चांगल्या फलंदाजीचा भरणा असलेला संघ आहे. साईजपूर बी संघामध्ये पहिल्याच आपण बघायला नितीन अंधारे आणि तुला जोडीला असेल दादू. या दादूमध्ये क्षमता, आक्रमकता आणि भेदकता सर्वात लांब षटकार मारण्याची बघायला मिळेल. नक्की तिथे विजयासाठी धावांची गरज असेल ती 116 धावा. सर्व प्रेक्षकांनी आकडा लक्षात ठेवायचे. 116 धावा. शनिवार आहे आज, काही होऊ शकते. 116 शनिवार विजयासाठी आहे. 116 आकडा नक्कीच लक्षात ठेवायचा. यांना प्रोत्साहन दिलं त्यांना
जिंकणार तुला असं वाटतंय ना तुला आता हरून जिंकणार या विश्वास राहू नको का बोल बघ कसं काम झालं आता आणि नितीन अंधारे स्ट्रायकिंगला फलंदाज आहे. नितीन अंधारे स्ट्रायकिंगला दादू आणि गोलंदाजी मार्ग सज्ज तो गोलंदाज. शौर्या रे इथे येणार रे कोण बोलत प्रथम गोलंदाजी मार्ग येतो. प्रथम पहिला चेंडू नक्कीच त्यातून चेंडू होता. पहिला चेंडू निर्धाव जातो. इथे प्रत्येक निर्धाव चेंडू स्वतःवरच दडपण आणू शकतो कारण की धावा आहेत 116. आणि आडव्या बॅटने ज्याचा परफेक्ट शॉट आहे हा नितीन याचा आणि निलेश महाजन जसं चेंडू अडवला तसं द्यायचा पण आहे. चौकार 4 धावा या 4 धाव नक्कीच नितीन याच्या खात्यावर गेले जाते. धन्यवाद. पुढील चेंडू प्रथम गोलंदाजी मार्कवर पुन्हा एक मोठा प्रहार इथे डिक्लेअर स्वरूपात असेल. एक धाव एका धावनं स्ट्राईक असेल ती दादू याला. दादूला एक मोठी खेळी करणं गरजेचं असेल कारण की धाव बघायच्या झाल्या. इमानदारीत माग ना खिशात पिशा हात घेऊन मग आता तू पैसे एक नाव घेईल मग असं तुला म्हणून बोलतो जोरात आणि इथे मात्र विजय बोललाच पोहोचतो. चेंडूची उंची जास्त अंतर कमी होतं. इथे मात्र जीवनदान म्हणताय 2 धाव घडत यश मिळतंय. 2 धावून धावकर मात्र वाढतं. पुन्हा एकदा आडव्या बॅटनं नक्कीच चांगला प्रहार. इथे मात्र हाईटचा पुरेपूर फायदा उचलतो तो म्हणजे विजय ज्याला 2 धावा कंप्लीट केल्या जातात त्या 2 धावांनी धावफलक मात्र वाढते. धावसंख्या आकारणी घेते गती घेते. धावसंख्या 9 धावा धावफलकावर लागल्या जात आहेत. षटकातील शेवटचा चेंडू असेल. इथे मात्र पुन्हा एकदा फटका बसलाय. देतो ना गोलंदाजी मार्ग सज्ज होतो. गोलंदाज सांगिक दुसरा वैयक्तिक पहिले षटक संतोष गावसरे ज्याने मात्र अस्तित्व कायम ठेवलं आपल्या या शौर्यवादी संघामध्ये. एक
हुकमी एक्का जरी वय वाढत असेल तरी मात्र गोलंदाजी तेव्हा चांगली होते. डिक्लेअर स्वरूपात एक धाव घेतली जाते, एका धावाने धावफलक मात्र वाढले जाते. त्या संतोषाचं सांगायचं निघालं जरी वय वाढत असेल परंतु इथे गोलंदाजीमध्ये नक्कीच जास्तीत जास्त वेगळं पण बघायला मिळते या संतोषाच्या गोलंदाजीतून. गतवर्षीप्रमाणे नक्कीच यावर्षी काहीसं वेगळं बघायला मिळेल. हातावर नक्कीच त्याच्या देवाने दिलेली जादू आहे ती बघायला मिळेल तुम्हाला. पुढील चेंडू आणि इथे मात्र फलंदाज बाद. सुयोग होतो नीतीने याची जागा भरून काढण्यासाठी विजयासाठी 116 धावांचा डोंगर उभं केलंय आणि या डोंगराला मात्र पोखरण्यासाठी पोखरले मात्र जात नाहीये. कारण की धावा बघायचं झालं तर थांबल्यात खोळंबल्यात जिथे गरज आहे. 6 षटकांमध्ये 116 धावांची इथे मात्र 1 षटक आणि 2 चेंडूच्या समाप्तीनंतर धावफलक 10 धावा धावफलकावर लागले गेले. आणि लाजवाब चेंडू मी म्हटलं होतं कारण की हा गोलंदाज आहे. तुम्ही जर याच्याकडे नक्कीच नीट बघितलं तर शेवटचा चेंडू ज्यावेळी टाकतो तोपर्यंतही कळत नाही का हा गोलंदाज कोणत्या अँगलने टाकतो. आताची वैशिष्ट्य आहे की 2 हाताने असा चेंडू घेऊन टाकला जातो तर तो पूर्ण हात त्याचा गायब असतो. टाकल्यानंतरच चेंडू कळतो कुठल्या टप्प्यावर टाकतो. पुन्हा एकदा इथे मात्र फटका लाजवाब आणि इथे मात्र लाजवाब गेले. आपल्या नावाला नक्कीच साजेशी गोलंदाजी करतोय संतोष. या षटकामध्ये 2 गडी बाद करण्यात यश मिळालंय संतोषाला. स्ट्रायकरला फलंदाज होते तो मात्र सुजय नाट्रिकला असेल तर फजल एक नौका फलंदाज फजल येतोय. फजल येतो जिम्मेदारी असेल नक्कीच गोलंदाजी चांगली केली होती. पहिल्या षटकामध्ये दुसऱ्या षटकामध्ये 24 धावा मारल्या होत्या. हो लाजबाब चेंडू अपील केली जाते परंतु तटस्थ हे पंच नक्कीच जखडून ठेवले संतोषानं. अगदी 1 धाव दिले 5 चेंडूच्या समाप्तीनंतर शेवटचा चेंडू असेल या षटकामध्ये विजयासाठी 116 धावांची गरज आहे. 16 नाही मित्रांनो, फलंदाजी नक्कीच चांगली करावी लागेल. आणि कार्पेटच्या माध्यमातून अप्रतिम फटका इथे मात्र चांगलं क्षेत्ररक्षण बघायला मिळतंय. एकच धावेस समाधान एका धावाने नक्कीच फौजण्याचं खातं उघडलं जातं. एका धावाने षटक समाप्तीचा इशारा येतोय. 2 धावा अवघ्या आणि 2 गडी बाद. संतोष करपडे नक्कीच चांगली गोलंदाजी इथे बघायला मिळते. त्वरित पुढील गोलंदाज आजमावायचा लक्षात घ्या शौर्य संघ. आणि यापुढे होणारा सामना तो म्हणजेच बघायला मिळेल विजेता संघ उलपक्ष नीरज स्पोर्ट. खूपच काटकी टक्कर बघायला मिळेल. इथे जर बघायचं झालं तर शौर्य काहीसा 95% सामना आपल्या खिशात घालतो. अगदी 24 चेंडू आणि विजयासाठी बघायला झालं तर अजून 104 धावा हव्यात विजयासाठी. 105 धावा माफ करा, 105 धावा हव्यात.
24 चेंडूमध्ये. एकशे 5 बघायचं झालं तर नक्कीच सर खूप कठीण असे, कारण की 25 25.5चा रंग ठेवावा लागेल स्वतः शतका मागे, परंतु ते होणं गरजेचं नाहीये, कारण की गोलंदाजी एवढी अप्रतिम होतीये, होणं शक्य नाहीये. क्रिकेटमध्ये काही होऊ शकतंय, परंतु गोलंदाजी आक्रमक आहे. ओपन संघ म्हटलं तर सर प्रत्येक गावातलं एक सितारा उचलला जातो, एक हिरा उचलला जातो, ज्याला वॉश केलं जातं पूर्ण आणि मगच त्याला ग्राउंडमध्ये उतरवलं जातं. या उपायांचं वैशिष्ट्य असतं. अशी गोलंदाजी मात्र गोटेकर संघाला ज्यानं मात्र या वर्षी चांगल्या गोलंदाजांना फलंदाजांना हादरवून ठेवला गोलंदाज प्रीतम प्यारे. गोलंदाजी मार्ग कसा होते, जेपी या नावानं ओळखला जातो. पहिला चेंडू नक्कीच कारपेटच्या माध्यमातून गचाचं प्रेक्षण बघायला मिळतंय, परंतु एक धाव मात्र रोखू शकत नाहीये. ज्याने मात्र नक्कीच चांगला कमबॅक केलं, नक्कीच सर्वजण आनंदी असतील. या अभिजित कुडेवर जे प्रेम करणारे खेळाडू प्रेक्षक आज नक्कीच खुश असतील, तर की खूप दिवसांनी मात्र अशी फटकेबाजी बघायला मिळाली आहे याच्या गोलंदाजीतून. पुढील चेंडू प्रीतम गोलंदाजी मार्ग सज्ज होते. लेफ्ट हँड गोलंदाज नक्कीच चांगला फटका बघायला मिळतो, एकदा कंप्लीट केली जाईल. साईस्पोर्ट 20 संघ थेंबे पाय साधून आपल्याला जमणार नाही. आपल्याला जर विजय मिळवायचा असेल तर धबधबा नव्हे तर समुद्र बनवावा लागेल, ढगफुटी व्हावं लागेल. माझे मित्र नक्कीच इथे सांगतात रमेश शिंदे सर, त्यांचे अनुभव खूप जास्त आहे त्यांना या शहापूर टेनिस क्रिकेटचा, कारण की जिथे जिथे सामने होतात तिथे तिथे रमेश सर असतातच. शहापूर तालुक्याचा नक्कीच चांगला अभ्यास आहे त्यांना या क्रिकेट मधला. आणि लाजबाब गोलंदाजी का नाव घेतलं जातं प्रीतम याचं. चेंडू पडल्यानंतर नक्कीच स्विंग होत आहे, अचूक टप्पा अचूक निर्णय, तर बाईच्या स्वरूपात इथे मात्र एक धाव मिळते. धावसंख्या बघायचं झालं तर धावसंख्या नीरजपूर संघाचं संगणक यायचं. उलटा चेंडूवर मोठा फटका नाही करू शकत, तर मग काय कराल, परंतु मोठा फटका जातो. यापुढील होणारा सामना नक्कीच काटेकी टक्कर बघायला मिळेल. जसा तसं उत्तर पहिल्या फलंदाजापासून शेवटच्या फलंदाजांपर्यंत दोन्ही संघांमध्ये फलंदाजा भावना असलेले दोन्ही संघ असतील. विजेता संघ वर्सेस नीरजपूर आणि तो विजेता संघ दिसतोय शौर्य आगे कुछ करतोय. हो हो क्या बात है.
शहरात गोलंदाजी मार्ग येतो. परत पहिल्या चेंडूवर नक्की त्रिफळा चित केला होता. साई स्पोर्ट्स संघाचं सांगायचं झालं तर नक्कीच सबको चान्स मिळेगा, सगळ्यांना फलंदाजी मिळेल अशी फलंदाजी इथे करतात. आणि हे होणं चांगलं असतंय, तर ज्यावेळी रण होणं अशक्य असतं त्यावेळी सर्वांना फलंदाजी देऊन खुश करून टाकायचं. लाजवाब चेंडू आणि बॅट नक्कीच खेळण्याचा प्रयत्न होता. गोलंदाजी मार्ग नक्की शरद लाजवाब कामगिरी करतो. नक्कीच चांगली कामगिरी म्हणता येईल गोलंदाजीच्या माध्यमातून. ज्यानं मात्र खूप वर्ष घालवली होती या हरिओम संघामध्ये आणि आता मात्र नक्कीच शौर्य संघामध्ये इथे चांगली कामगिरी दाखवतो. हो हो, गतीमध्ये परिवर्तन नक्कीच पंचांच्या डोळ्यात समांतर असेल, कारण की चेंडू खूप स्विंग झाला. शरद सरांचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर ज्यावेळी एखाद्या संघामधनं एखादा फलंदाज किंवा गोलंदाज नाव रूपाला येतो त्यावेळी नक्की त्याला गर्व चढतो आणि तो इतर संघांमध्ये खेळायला जातो. इथे मात्र एकनिष्ठपणा दाखवलाय शरद सरांनी. धन्यवाद. आणि आता मात्र छोटा बाली येतोय फलंदाजीसाठी. छोटा बाली ज्याचं मात्र नक्की नाव घेतलं जातं कॉर्बन काफी बाली बाजराची. बघा काय करतो, तशीच फलंदाजी करतो का. रुपेश मात्र एक मोठा फटका मारण्याच्या नक्कीच बीट होते. शरीर गोष्टी बघायचं झालं की तगडा फलंदाज जसं कुस्तीच्या आखाड्यामध्ये उतरवलं जातं पैलवान, तसं पैलवान नव्हतं इथे क्रिकेटचं एक सितारा बघायला मिळतो रुपेश, ज्याच्याकडनं मात्र नक्कीच मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न असेल. पुढील चेंडू षटकार की चौकार आणि हो पाहायला बाळबाचे नक्कीच सरांचं नशीब असेल, कारण की बॅटच्या तळाक्यात काही चेंडू येत नाहीये, नाहीतर नक्कीच षटकार नाही तर चौकार असेल. षटकातील शेवटचा चेंडू असेल. आणि इथे मात्र डिक्लेअर स्वरूपात करायला नक्कीच षटक समाप्तीचा इशारा स्ट्राईक रिक्वेस्ट करत असेल. समीर सॉरी तुझे चॅलेंज बघायला मिळेल. रुपेश एक धाव काढून द्यायची आहे, कारण की छोटा बाली आहे, बघायचं आहे आम्हाला. या मॅच मध्ये मुसाने आणि इथे मात्र एक धाव घेतली गेली आणि स्ट्राईक एंडला फलंदाज आला तो म्हणजे समीर अधिकारी, एसबी कॉलेजचा हिरो. गोलंदाजी मार्कवर अजिंक्य फटका म्हणजेच येडफळ फटका म्हणतात त्याला. इथे मात्र नक्की ट्राय करतोय. समीरांना माहिती आहे आपली फलंदाजी खूप आक्रमक आहे आणि तोच आक्रमक दाखवतोय. रुपेश ऑन द फायर. चेंडू जातो वन बाउन्स टू बाउन्स महेशच्या हातामध्ये. एका धावेनं पुन्हा एकदा स्ट्रायकरला फलंदाज छोटा बाली. बघूया काय करतोय छोटा बाली. तरी स्वतःनेच सांगितलं होतं मला. तशी ऍक्शन इथे बघायला मिळते. पुन्हा एकदा रिहर्सल बघायला मिळेल का. हो हो, ऍक्शन तर अशी केली होती की षटकार मारेल की चौकार, पण ती चेंडूला घाबरून बॅट आतमध्ये टाकले असं दिसतंय. बाईकच्या स्वरूपात धाव होते.
सामने झाले मुस्तफा शेख तुमच्या पायथ्याशी घेऊन जायचे पैसे जमा आहेत आणि अभिजित कुडे यांनी स्टेज येऊन त्यांचे पैसे घेऊन जायचे. राहुल मोडे सर आहे तिथे. हो हो क्या बात आहे. अरे इथे काय जाते. सात गडी बाद झालेत. बंटी येते. न्यूयॉर्क स्पोर्ट संघाचा संघ लागेल शेवटचा गोल असेल. यापुढे होणारा सामन्यात काटेकी टक्कर बघायला मिळेल. धीरज स्पोर्ट विपक्ष शेर वॉरियर्स. रूपेश ऑन द फायर परंतु चेंडू जात नाही बाहेर. एकच धाव. एका धावाने मात्र धावफलक वाढलं जाते. सांघिक सांघिक 6वे आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येतो गोलंदाजी मारकर नन्नू गोलंदाजी मार्ग सध्या नन्नू पहिला चेंडू. हो हो लाजबाब चेंडू पडल्यानंतर नक्कीच उसळी घेतो पहिला चेंडू घेतो निर्धाव. हो हो लाजबाब फटका आणि वर बाउन्स चौकार. आणि इथे मात्र एक अटी सामना लढतोय किल्ला लढतोय तो रुपेश. पुन्हा एक आक्रमक फटका चेंडू गिरकावून दिला. नक्कीच हा चेंडू षटकार सामना झाल्यानंतर मुस्तफा शेख आपले पायथ्याशी घेऊन द्यायचं जमा इकडे. उद्या अशीच फलंदाजी करा म्हणजे झालं. आणि इतर मात्र नक्कीच पंचांचे तरी आज समांतर जिथे मात्र नक्कीच नसतं अंतर तेव्हा होतं आज समांतर म्हणजेच वाईट चेंडू. अवंत धावत भर धावफलक मात्र वाढलं जाते. 36 धावा तब्बल. आणि इथे आणि नक्कीच विनंती असेल नीरज स्पोर्ट्स संघ यायचे. आणि विनंती असेल मुस्तफा शेख 19 चेंडू आणि 64 धावा 8 षटकार जर मात्र तब्बल लावणे तो फलंदाज
मुस्तफा शेख मी विनंती करेन पप्पू शेडांना ते पारितोषिक द्यायचे. तब्बल 1000 रुपयाचं पारितोषिक आहे. 1000 आणि पप्पू शेड यांच्याकडनं 2500 रुपयाचं पारितोषिक आहे. मुस्तफा शेख यांना तब्बल 2500 रुपयाचं पारितोषिक. शौर्याने कोणाची आता जेवण आणलं ना रमेश हो रोहन पोटचा